नमस्कार मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं स्वागत। आणि मसाला पराठा, तर मसाला पराठा हा प्रकार असा आहे की जेव्हा आपण एखाद्या सफरीवर जातो, बाय रोड कुठेतरी जातो, तर माझ्या सर्वात आवडीचा पराठा हा प्रकार आहे। पण तोच जर घरी खाणार असू तर तो लच्छेदार जर केला तर जास्त मजा येते। खायचा आहे की बघायचा आहे? बघा पहिले। आणि सगळ्यात पहिले त्यासाठी आपल्याला जो हिरवा मसाला घालायचा आहे तो कुटून घेऊ। लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरं आणि थोडंसं मीठ। एवढं जाडसर कुटून घ्यायचं। कणिक, त्यामध्ये चवीनुसार मीठ, ही तयार केलेली हिरवी चटणी, दही, थोडीशी हळद, धने पावडर, हिंग आणि थोडंसं तेल। हा जो खलबत्ता आहे त्याच्यामधला जो मसाल्याचं पाणी आहे ते सुद्धा आपण धुवून यामध्ये घालू, म्हणजे खलबत्ता सुद्धा धुतला जाईल आणि आपल्याला त्याचं पाणी सुद्धा मिळेल। मी याला भिजवून घेतो। पहिले चमच्याने एकत्र करू आणि नंतर हाताने मळून घेऊ। कणिक छान मळून एक 5 मिनिटं त्याला ठेवलं तर ते छान मुरते। आता याच्या 2 पद्धतीचे बनतात, एक सोपी पद्धत आणि दुसरी कठीण आहे म्हणतात दुसरी पद्धत। आपण दोन्ही बनवू। एक पहिला मी तुम्हाला छान लच्छेदार असा प्रकार दाखवतो आणि हा लच्छेदार प्रकार तसा सोपा आहे कारण याला तुमची पोळी गोलच यायला पाहिजे, गरजेचं नाही। हे छान कट्टा पुसून घ्यायचा, त्यावर ही कणिक, ही जेवढी मोठी करता येईल तेवढी मोठी करायची। यावर तेल, आता पराठा म्हटलं तर तेलाचं वगैरे प्रमाण थोडं जास्त आलं, पण ते करून घ्यायचं, काही प्रॉब्लेम नाही। त्यावर रवा, आणि नंतर असं मोडायचं। जेवढं छान असं लांब करता येईल तेवढं लांब करायचं आणि नंतर हलकी कणिक आणि याची अशी गोळी करायची। हा जो भाग आहे हा असा वर घालायचा, म्हणजे तुमचा पराठा जो बनेल तो व्यवस्थित राहील। आता याला हलक्या हाताने लाटायचं। आता ही जी पिठी आहे ती इधर कणिक किंवा तुम्ही तांदूळाची पिठी घेऊ शकता, म्हणजे तांदूळाची पिठी लावली तर ती काय असते, जड असते, म्हणून ती पराठ्याला चिटकत नाही। पराठा लाटतानाची एक छोटी टीप तुम्हाला देतो की आपण मध्ये ठेवतो लाटणं आणि लाटायला बघतो, मग कसं ते चिकटतं खाली। तर एका साईडला तुम्ही फक्त लाटण्याचं ठेवा, म्हणजे लाटणं एका साईडला, तर ते बरोबर गोल फिरतं। या जवळ येऊन बघा, आपण असं ठेवतो, असं न ठेवता असं एका साईडला ठेवून लाटायचं। पोळी पराठा जे काय असेल ते फिरतं बरोबर।
जेवढे याचे तुम्हाला पदर सुटायला हवे असतील तेवढं छान असं शेकायचं. आता तुम्ही बघत असाल की हळूहळू याचे पदर जे आहेत ते सुटत आहेत. आता ही रेग्युलर पोळी आपल्याला लाटायची आहे. तेल, थोड़ा रवा, ट्रायंगल, आणि आता याला पुन्हा लाटायचा. आणि हा दुसरा पराठा याला आपण उकलून दाखवू की असे असे वेगवेगळे पदर जे आहे ते आतमधून सुटतात. आहे खासियत बाजार. ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजार मध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा. मसाला लच्छा पराठा दुपारच्या वेळी म्हणजे 4 वगैरे वाजता आपल्याला चहा पितो तेव्हा भूक लागते, तर त्यावेळी अप्रतिम असा प्रकार आहे. करून पहा आणि पाहत राहा मास्टर रेसिपी. आणि हो, तुम्ही सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लाईक केलंच असाल लाईक करा आणि काय पुढे पाठवा.